रास्त धान्य दुकानदाराला मानधन मिळावं, पॉस मशीनमधील तांत्रिक अडचणी यावरून दुकानदार आक्रमक झालेत। जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात आलं। मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 1 जानेवारीला धान्य आणि रॉकेल रास्त धान्य दुकानं बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष रुपेश पेडणेकर यांनी दिलाय। आजचं हे धरणे आंदोलन देशव्यापी असून आणि या सिंधुदुर्ग स्वतः त्याचे सक्रिय पडसाद उमटत आहेत। पुढची दिशा ही अशी आहे की हे धरणे आंदोलन आम्ही जी आमची कमिशन वाढ आहे ही जर वाढली नाही तर आम्हाला पुढचा पर्याय म्हणून आम्ही 1 जानेवारी 24 रोजीपासून ही सर्व देशव्यापी संप पुकारलेला आहे। काम बंद आंदोलनच आम्ही करणार आहोत। राज्य शासनाने आम्हाला ज्या आता पॉस मशीनवरती ज्या मशीन लादलेल्या आहेत त्या आता नादुरुस्त झालेल्या आहेत। त्या ठिकाणी दुकानात असलेलं सर्व्हरनी नेट हे बऱ्याच वेळा दुकानाने उपलब्ध नसल्यामुळे माझ्या दुकानदार बांधवांना कुठेतरी बाहेर जाऊन ते थंब लावून घ्यावे लागतात। त्यामुळे कार्डधारक धान्यापासून वंचित राहतो आणि त्याचा रोष दुकानदारांवर येतो। यासाठी आजचं उपोषण आणि पुढची दिशा आणि त्याचबरोबर कमिशनचा आज मुद्दा उपस्थित जास्त आहे की आत्ताच्या ज्या कमिशनमध्ये आमचं दुकानं चालवणं फार कठीण झालं आहे। म्हणजे कुटुंब नाही, एका कार्डधारावरती 2-2 माणसं अवलंबून आहेत, म्हणजे एक मापारी आणि सेल्समन। यांचं जर झालं तर 7 ते 8 हजारात काहीच होत नाही। तर कमिशन इतर राज्याप्रमाणे त्यांनी मानधन जर आम्हाला चालू केलं तर खूप बरं होईल। म्हणजे 7 ते 8 राज्यात मानधनाचा जो प्रस्ताव चालू आहे तर राज्य शासनाने त्याचाही आमचा दुकानदारांचा विचार करावा, संस्थेचा विचार करावा, जेणेकरून की दुकानदार चांगली सेवा आणखीन देतील या उमेदीने आम्ही काम करू। आपलं नाव? रुपेश पेडणेकर, पद? जिल्हाध्यक्ष म्हणून। संघटनेचं नाव? सिंधुदुर्ग जिल्हा धान्य स्वस्त धान्य दुकान संघटना सिंधुदुर्ग। यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली। जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्यासोबत रास्त धान्य दुकानदार आंदोलनासंदर्भात आणि या निवेदनाबाबत चर्चा केली। तातडीनं यावर तोडगा काढण्याची मागणी केली। तसेच केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आपल्या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं। या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मित्र आणि जिल्हा बँकेचे सन्माननीय अध्यक्ष यांचा सहकारातला वावर हा खूप चांगल्या पद्धतीचा आहे। म्हणून अशा प्रकारचं सहकारातला कोणताही विषय असला तर हिरिरीने जे पुढाकार घेतात ते मनीष देवी आहे। आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टीच्या सहकार आघाडीचे मागच्या कालावधीमध्ये ज्यांनी ही संघटना बांधण्यासाठी प्रयत्न केले ते बाळू गोगोले संघटनेचे अध्यक्ष, संघटनेचे पदाधिकारी आणि समोर अनेक माणसं ज्यांचा आमचा स्नेह आहे अशी खूप माणसं समोर उभी आहेत। जसं मनीषजींनी सांगितलं त्याप्रमाणे सामाजिक जीवन सगळं चालू असताना त्याची एक साखळी असते, चेन असते आणि त्यामध्ये अन्नधान्य रेशन दुकानदार जे आहेत, पुरवठादार आहेत, हे एक सगळ्यात महत्त्वाचं ते चेनमधलं एक घटक आहे आणि त्यामुळे त्यांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्नांना योग्य वेळी ते तडीच गेले पाहिजेत, त्याची पूर्तता झाली पाहिजे, त्यांच्या काय मागण्या असतील असं मला वाटतं। कारण संपूर्ण सगळ्या डोलारा जो उभा असतो त्यातला एक महत्त्वाचा घटक म्हणून तुमच्या सगळ्यांकडे पाहिलं जातं। बरेचसे प्रश्न तुम्ही या मागणींच्या स्वरूपामध्ये राज्य असेल किंवा जिल्हा म्हणून असेल तर सगळ्या गोष्टी आपण त्याचं एक निवेदन केलेलं आहे। आज खरं तर हे सगळं आंदोलनाचे सगळे विषय मनीषजींनी सांगितल्यानंतर इथे येताना एक विषय असा आला की एकीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या एका समारंभाचं वातावरण आहे, सगळी अधिकारी मंडळी तिकडे आहेत। त्यामुळे मनात एक धाकधूक होते की इतकी सगळी मंडळी एवढ्या एकीने संघटना म्हणून एकत्र आलेत, त्यांना किमान त्यांचं निवेदन पोहोचवण्यापुरतं तरी आपल्याला त्या अधिकाऱ्यांची भेट झाली पाहिजे होती। पण त्यासाठी मी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना धन्यवाद देतो की एवढ्या व्यस्त शेड्यूलमध्ये सुद्धा त्यांनी हे सगळं केलं, ऐकलं, आम्हाला सगळ्यांना बोलून घेऊन त्यांनी सगळा विषय सांगितला ज्याचा उल्लेख आभा कार्डचा केलेला आहे। जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे आभा कार्डाचं कामाचं विना तक्रार लोकांनी काम केलं, थोडासा त्रास अधिकचा सहन करून, त्याबद्दल धन्यवाद त्यांना देतो कारण सामाजिक बांधिलकी त्यांनी जपली। त्यामुळे साहजिकच त्यांचे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम हे माझं आहे। फक्त मला 4 तारीख 5 तारीखपर्यंतचा वेळ द्या। माझ्या लेवलचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची तड मी लगेच लावतो आणि शासनाकडचे जे प्रश्न आहेत त्याबाबत सकारात्मक एक अहवाल तयार करून पाठवतो, जेणेकरून पालकमंत्री साहेब असतील, नितेशजी राणे असतील, राणे साहेब असतील, ह्या सगळ्यांनाच मिळून त्यावर काहीतरी आपल्याला करता येईल। आणि सन्माननीय पालकमंत्री यांच्याकडे हे खातं पूर्वी होतं त्यामुळे इथल्या प्रश्नांची सगळी जाण त्यांना आहे। मागच्या सगळ्या तुमच्या काही प्रश्नांबाबत आपण त्यांना भेटलो होतो, त्यांनी ते तडीसही नेलेले होते। त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये आम्ही तुम्हाला एवढं आश्वस्त करतो की येत्या 15 दिवसात मनीषजींच्या नेतृत्वाखाली बाळू गोगोले आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या खाली प्रत्येक तालुक्याचे जे काही विषय असतील, जिल्हा म्हणून त्या विषय असतील
त्याचं एक आधी प्रायमरी चर्चा कलेक्टर साहेबांनी करतो म्हणून सांगितले आणि त्यानंतर सगळ्यांची एक बैठक घेऊन या सगळ्या गोष्टी तडीस या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतील. आज तुम्ही सगळीजण या ठिकाणी एकत्र जमलात, एकीने जमलात. अशीच संघटना म्हणून एक युनिटी, एका विचाराने सगळ्यांनी राहून आपल्या प्रश्नांची पूर्तता करून घ्यावं असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा सगळ्या देशबांधवांचं मी या ठिकाणी आभार अशासाठी मानतो की माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी इतकं गेल्या 5 वर्षामध्ये अन्न सुरक्षा विषयामध्ये काम केलेलं आहे. साहजिकच तुमचा त्यामुळे व्याप वाढलाय, तुम्हाला थोडंसं त्रासदायक होत आहे, कमिशनचे अनेक प्रश्न आहेत. पण तरी सुद्धा या बदललेल्या बदललेला जो काळ आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही इतके अपडेट झालात की तुम्ही त्याचं शेड्यूल लोकांना टाकता, सगळ्यांना कळवता आणि असं सगळं करून एवढी सेवा देता. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सगळ्याच दुकानदारांचे मी जाहीर आभार मानतो. आपण ही अशीच सेवा समाजासाठी करत असलेलं काम आहे, याला भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पाठिंबा राहील. त्यामुळे तुमच्या मागण्यांसाठी भारतीय जनता पार्टी पूर्णतः आग्रही राहील आणि पालकमंत्री राणेसाहेब या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्याची आम्ही परिपूर्तता करू. तरी माझी एक विनंती जसं मनीषजींनी केली आहे तसंच आहे की आपण तुमचे सगळे विषय चर्चा वगैरे सगळे झाल्यानंतर कृपया हे उपोषण आजचं किंवा आंदोलन स्थगित करावं आणि याला आम्ही नक्कीच चांगल्या दिशेने पुढे त्याची पूर्तता करू. आजच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच धान्य दुकानदारांच्या 1 दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाच्या प्रसंगी या ठिकाणी माझ्यासोबत असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत, या जिल्ह्याचे धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय पेडणेकर साहेब, सर्व तालुकाध्यक्ष सन्माननीय बाळू कुबल, या ठिकाणी उपस्थित असणारे या जिल्ह्यातले माझे सहकारातले अनेक सहकारी. खरं म्हणजे अनेक वर्षांपासनं सामान्य माणसाला शासनाची योजना पोहोचवण्याचं काम जर खऱ्या अर्थाने कोण करत असेल तर ते धान्य दुकानदार करतात. आणि कोरोनासारख्या काळामध्ये सुद्धा दिवस रात्र सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत जाण्यासाठी प्रसंगी अनेक ठिकाणी आमच्या धान्य दुकानदार कर्मचाऱ्यांचे त्या ठिकाणी जीव सुद्धा गेलेले आहेत. आणि त्यामुळे इतकी सामान्य माणसापर्यंत सेवा करण्याची अहोरात्र काम करणारी ही यंत्रणा आहे. आणि असं असताना केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांच्या माध्यमातून या ज्या काही नवीन योजना येत आहेत त्या प्रत्येकाची अंमलबजावणी न मागे पुढे पाहता प्रत्येक वेळी दिलेल्या सूचनांनुसार ही सगळी मंडळी करतायत. आणि त्यामुळे ही यंत्रणा जर टिकली पाहिजे तर त्या यंत्रणेचे काही समस्या आहेत, त्या समस्या जाणून घेऊन त्या समस्या सोडवण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न झाले पाहिजेत. आणि खऱ्या अर्थाने आजच्या या लाक्षणिक उपोषणाच्या निमित्ताने सातत्याने यापूर्वीच्या काळामध्ये पेडणेकर साहेब असतील किंवा आमचे सहकारी बाळू कुबल साहेब असतील, खूप वर्षापासून सातत्याने अनेक मागण्यांचा पाठपुरावा करतायत. आमच्यासारखे सहकारात काम करणारे कार्यकर्ते असतील की आम्ही सहकारी संस्थांचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला त्या संस्थांना काय त्रास होतोय हे आम्ही जाणतो आहोत. आणि त्यामुळे या धान्य दुकानदारांच्या बाबतीमध्ये त्या कमिशनचा प्रश्न असो, जिल्ह्यातलं कमिशन वेळेत त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून तात्काळ मिळणं असेल किंवा काही सोयीसुविधा असतील, कमिशनांमधली वाढ असेल आणि त्याच्याबरोबरच त्या धान्य दुकानदार कर्मचाऱ्यांसाठी काही सुविधा आपल्याला मिळून घ्याव्यात, भविष्यामध्ये शासनाच्या माध्यमातून घ्याव्यात, अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. आणि या प्रश्नांसाठी आता मी माझ्यासोबत या ठिकाणी प्रभाकरजी सावंत साहेबांना विनंती केली, ते तात्काळ या ठिकाणी आले. त्यामुळे या सगळ्यांच्या वतीने म्हणजे एका बाजूने मी धान्य दुकानदार म्हणून त्या संस्थेचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा या ठिकाणी बोलतो आहे आणि म्हणून मी प्रभाकरजींना सुद्धा धन्यवाद देतो की ते तात्काळ या ठिकाणी आलेत. आणि आता कलेक्टर महोदयांची, जिल्हाधिकारी महोदयांशी जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांनी खूप सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. तर त्यांनी सुरुवातीलाच गेल्याच सांगितलं की आभा कार्डच्या नोंदणीमध्ये 40% हिस्सा हा फक्त धान्य दुकानदारांचा आहे. आणि त्यामुळे मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वप्रथम आधी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या एका आव्हानानंतर इतकं खूप चांगलं काम केलं आहे. आणि त्यामुळे त्यांचे प्रश्न सोडवणं ही माझी पहिलं कर्तव्य आहे. आणि म्हणून त्यांनी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना तात्काळ समोर बोलवलं आणि जे काही कमिशनच्या संदर्भातलं पेंडिंग पेमेंट आहे ते सुद्धा आता 4 तारीखच्या कार्यक्रमानंतर तात्काळ करतो असं म्हटलेलं आहे.
आणि त्याचबरोबर त्यांनी जिल्हाधिकारी पातळीवर त्यांच्या अधिकारामध्ये जे प्रश्न आहेत त्याचं एक विस्तृत अशा प्रकारचं निवेदन आपण तयार करा, ते माझ्याकडे पाठवा म्हणाले. ते मी 15 दिवसामध्ये ते प्रश्न निकाली काढतो आणि त्याच्यानंतर 15 तारीखच्या नंतर 8ही तालुक्यातल्या प्रतिनिधींबरोबर एक स्वतंत्र बैठक जिल्हा पातळीवरचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपण एक आयोजित करायचा त्यांनी शब्द दिला आहे आणि त्याप्रमाणे ती आपण आयोजित करून जिल्हा पातळीवरचे प्रश्न पहिल्यांदा सोडवून घेऊ आणि मग राज्यस्तरावरचे शासन स्तरावरचे जे पाठपुरावा करण्याचे प्रश्न आहेत ते प्रभाकरजी सावंतसाहेब असतील, आम्ही सगळेच मंडळी माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून ते शासन स्तरापर्यंत पोहोचून त्या ठिकाणी जिल्हा राज्याचे पुरवठा मंत्री महोदय असतील किंवा मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री या सगळ्यांपर्यंत हे सगळे प्रश्न सोडून त्यांच्यापर्यंत पोहोचून ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी निश्चितपणे आम्ही सगळेजण प्रयत्न करू. अशा प्रकारचं ग्वाही या निमित्ताने आपल्या सगळ्यांना देतो आणि माझ्या सहकाऱ्यांना विनंती राहील की आपण लाक्षणिक उपोषण केलात, आपले प्रश्न जिल्हाधिकारी महोदयांपर्यंत निश्चितपणे पोहोचले, त्यांनी सुद्धा त्या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यामुळे आपण या निमित्ताने आज उपोषण सकाळपासून झालेलंच आहे, परंतु आता दुपारपर्यंत ते उपोषण आपण सगळ्यांनी सोडावं, आपापल्या घरी जावे. शेवटी आपण सगळे जिल्हावासी आहे, तुमचे प्रश्न हे आमचे प्रश्न आहेत आणि असं समजून त्याचा पाठपुरावा करणे ही निश्चितपणे जबाबदारी आमची आहे, एवढं आम्ही या निमित्ताने. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा आणि शहर रास्त भाव धान्य दुकानदार रॉकेल धारक संघटना जिल्हाध्यक्ष रुपेश पेडणेकर, उपाध्यक्ष कानोबा देसाई, सचिव शैलेंद्र कुलकर्णी यांच्यासह कणकवली तालुकाध्यक्ष किशोर नारकर, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष तात्या हाडिये, मालवण तालुकाध्यक्ष सुनील मलये, देवगड तालुकाध्यक्ष विकास गोखले, वैभववाडी तालुकाध्यक्ष नासिर काझी, उडा तालुकाध्यक्ष उमेश थुरी, सावंतवाडी तालुकाध्यक्ष गणपत राणे, दोडामार्ग तालुकाध्यक्ष सतीश मोरेस्कर आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.